21 तारखेला महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभांच्या निवडणुका आहेत. एकाच दिवशी सर्व निवडणुका असल्यामुळे आपल्या जिल्ह्यातही 21 तारखेलाच मतदान होणार आहे. आपल्या सगळ्यांचं भाग्य असं की 370 कलम रद्द होण्यासाठी, 35A रद्द होण्यासाठी ज्यांनी सर्व व्यूहरचना केली, माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली केली, पण व्यूहरचना कोणी केली तर अमित भाईंनी केली. ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री अमित भाई आज आपल्याला सभेला मिळाले, आपलं फार मोठं भाग्य आहे. या प्रचार सभेला व्यासपीठावर उपस्थित स्वतः अमित भाई आणि सर्व जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभांमधले उमेदवार. आज हवामान खराब होतं, धुकं फार होतं, त्यामुळे मी तर सकाळी 7:45 पुण्याहून निघालो, 1 तास विमान वरतीच फिरत होतं. शेवटी वैमानिकाने निर्णय केला की मग आम्ही तुम्हाला बेळगावला सोडतो. मग बेळगावला गाड्या नव्हत्या, मग मी मिळेल त्या गाडीने इकडे आलो. तसंच अमित भाईंना दिल्लीमधून निघायलाच परवानगी इथलं विमानतळ देत नव्हतं, कारण त्यांना धुक्याचा अंदाज येत नव्हता आणि त्यामुळे त्यांना यायला उशीर झाला. पुढे त्यांना अजून 3 सभा असल्यामुळे मी सर्व व्यासपीठावरच्या उमेदवारांची नावं घेणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व उमेदवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. आणि सकाळची सभा नॉर्मली इतक्या संख्येची होत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, RASP, शिवसंग्राम, रयत अशी जी महायुती झालेली आहे, जी महायुती 100% विजयी होणार, अब की बार 220 पार होणार, त्यामुळे खूप मोठ्या विश्वासाने, खूप मोठ्या प्रेमाने सकाळची वेळ असूनही या ठिकाणी उपस्थित बंधुवाने भगिनींनो, माननीय अमितभाईंचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत. परंतु आपल्या जिल्ह्यातली आणि राज्यातली स्थितीसुद्धा आपल्याला माहिती पाहिजे की ज्या शरद पवारांनी 370 कलम रद्द करणं ह्या विषयामध्ये आपली भूमिका ही 370 कलम रद्द करण्याची आवश्यकता नाही अशी ठेवली, स्वतः ज्या दिवशी 370 कलम रद्द करण्याचा प्रस्ताव लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आला त्यावेळेला उपस्थित पण नाही राहिले, त्यांच्या मुलीने लोकसभेमध्ये थातूरमातूर विरोध करणारं भाषण केलं, त्याच शरद पवारांना काल हे म्हणावं लागलं की 370 कलम रद्द करणं हे योग्य आहे. ही स्थिती आज महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाची आलेली आहे. देशाचा एक काळ 2 खासदार असणारा हा पक्ष करता करता देशाचा अजेंडा जो देशहिताचा आहे, भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा नाही, अमित भाईंचा नाही, मोदी साहेबांचा नाही आहे, देशहिताचा अजेंडा हा भारतीय जनता पार्टी सेट करणार अशी स्थिती आली. त्यामुळेच प्रत्यक्ष 370 कलम रद्द करताना काँग्रेसच्या ज्योतिरादित्य शिंदेंसहित अनेकांनी पक्षाला सांगितलं की तुमचं मत काही असू दे पक्ष म्हणून, पण आज 370 कलम रद्द होणं ही देशाची आवश्यकता आहे, काश्मीर वाचण्याची आवश्यकता आहे. आणि त्यांनी व्हीप बीप काही न म्हणता मतदान केलं. पवार साहेबांना थोडं उशिरा लक्षात आलं, कारण मोठ्या प्रमाणात लोक गावगाव अंगावर जायला लागले. 370 कलम रद्द होणं हे चांगलं झालं की वाईट झालं सांगा, 370 कलम रद्द झालं चांगलं झालं की वाईट झालं सांगा. आणि पवार साहेब डिफेन्सवर जायला लागले आणि त्यांनी काल घोषित केलं 370 कलम रद्द करणं ही देशाची आवश्यकता होती असं त्यांनी मान्य केलं. मला असं वाटतं की संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपण जे निर्णय घेतो केंद्र आणि राज्य, त्यातून एक प्रचंड अनुकूलता निर्माण झालेली आहे. केवळ 21 तारखेचं वोटिंग, 24 तारखेचा निकाल इतकेच बाकी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या 5 वर्षात आपण काय नाही केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोलचं भूत हे काँग्रेसने आपल्या मानेवर आणून बसवलं. कोणी केला हा करार IRVC? काँग्रेसने केला. त्याच्यामध्ये किती पैसे खाल्ले वगैरे त्याच्यावेळेच्या स्टोऱ्या सोडून द्या, पण आणला कोणी टोलचं भूत? काँग्रेसने आणलं. आणि नंतर मात्र जन आंदोलन झाल्यानंतर ते सगळं भूत मानेवरून भारतीय जनता पार्टी शिवसेना सरकारला उतरावं लागलं. 473 कोटी त्यासाठी द्यावे लागले. काय संबंध सरकारचा? महानगरपालिका, MSRDC आणि IRB असं ॲग्रीमेंट होतं.
महानगरपालिकेने द्यायला हवे होते. महानगरपालिकेने हात वर केले की आम्ही देऊ शकत नाही. आयआरबी असं म्हणाले की माझे 473 कोटी मिळाल्याशिवाय मी टोल घालवणार नाही. शेवटी महाराष्ट्र शासनाने तिजोरीतून पैसे दिले आणि 473 कोटी आपण भरले आणि टोल कायमचा आपण घालवला. विमानतळावर आज अमितभाईंची वाट बघत मी थांबलो होतो तर तिथला इन्चार्ज जो विमानतळ म्हणाला की गेल्या काही दिवसामध्येच 62,000 प्रवाशांनी विमानतळावरून वेगवेगळ्या शहरामध्ये प्रवास केला. 62,000. रोज हैदराबादचं विमान सुरू झालं, बंगलोरचं विमान सुरू झालं, तिरुपतीचं विमान सुरू झालं, मुंबईचं विमान सुरू झालं, अशी विमानसेवा सुरू झाली. जी आपली श्रद्धा आहे अंबाबाई, त्या अंबाबाईच्या मंदिराच्या विकासासाठी 88 कोटी रुपये सँक्शन झाले. पहिलं टेंडर निघालं, आचारसंहितेनंतर वर्क ऑर्डर निघेल आणि पार्किंगच्या कामाला सुरुवात होईल. अशी एक ना दोन अनेक कामाची यादी करता येईल. जिल्ह्यातले रस्ते असू देत, जिल्ह्याचे रखडलेले पाण्याचे प्रकल्प असू देत, मग ह्या जिल्ह्यातला मतदार का मतदान करणार नाही बीजेपी शिवसेनेला? या जिल्ह्यातल्या 10च्या 10 जागा जिंकाव्यात, विजयी व्हाव्यात, यासाठी आपण सगळ्यांनी येणारे 8-10 दिवस प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि सर्व घटक पक्ष मिळून महायुती ही एक दिलाने लढली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी बंडखोरे झालेले आहेत, भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत असेल, शिवसेनेच्या अंतर्गत असेल, या सगळ्यात बंडखोरांना मी हे सांगू इच्छितो की अशा प्रकारचा महायुतीशी द्रोह हा भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही आणि त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. सगळ्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. सर्वदूर महाराष्ट्रामध्ये असं चित्र दिसत आहे. पहिला सर्वे रिपोर्ट जो आला त्यातून असं दिसत आहे की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार येणार तर आहेच. 220 पार आपण म्हणतोय, पण खरं म्हणजे त्याच्यासुद्धा पुढे जागा देतील अशी स्थिती आहे. कोणी विरोधक समोर उरलेला नाही. करता करता पातळी किती खाली गेलेली आहे आपण काल टीव्हीवर पाहिलं असेल. माननीय मुख्यमंत्री महोदय असं मांडतायत की कुस्ती सुरू झालेली आहे पण समोर पैलवान नाही. तर यावर शरद पवार काय म्हणाले की पैलवानाच्या समोर पैलवान तर पाहिजे असं म्हणून त्याने हातवारे केलेले आपण सगळ्यांनी काल टीव्हीवर पाहिले असतील. हे बुजुर्ग नेता आहेत, हे समजूतदार नेते आहे की ज्या प्रकारचे हातवारे त्यांनी केले ते काही सामान्य माणूस सुद्धा करू शकतो का? पण एकूणच पराभवाची छाया पसरल्यामुळे सगळे विचलित झालेले आहेत, पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे हातवारे करणं, पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना रागावणं असे सगळे विषय सुरू आहेत. वारंवार पवार साहेबांकडून असा मुद्दा येतो की मला टार्गेट केलं जातं. आता काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून तेवढेच उरलेले आहेत ना, आणि त्यामुळे त्यांना टार्गेट करणार का प्रवास न करणाऱ्या अशोक चव्हाणांना करणार? त्यांना टार्गेट करणार का प्रवास न करणाऱ्या बाळा? कोण प्रवास करतंय? राष्ट्रवादीमध्ये आणि काँग्रेसमध्ये प्रवास एकटे शरद पवारच करतायत आणि प्रवास करून मी काय करणार आहे हे विकासाचं काही बोलत नाही आहेत. जातीयवाद पसरवणं, अत्यंत जहरी टीका करणं हेच काम ते करतायत. आणि त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या आपण विजयी करावं असं आवाहन मी करतो आणि माझं बोलणं संबोधन.